नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे प्रथमेश क्रिएशन. तर आज आपण ब्रँड मराठी व्हिडिओ एडिटिंगचं जो चॅनल आहे त्याचा लोगो कसा बनवायचा आहे ते बघणार आहोत. त्यांचा लोगो एकदम कडक आहे, मला लय जण म्हणत होतं त्याचा लोगो कसा बनवायचा आहे, तर त्याचे आज आपण ट्युटोरियल बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर सुरू करण्याच्या तुम्हाला एक पिक्सल लॅब ॲप लागेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर तो ओपन केल्यावरती तुम्हाला इथं जो कोपऱ्यामध्ये 3 आयकॉन डॉट दिसेल त्यावरती क्लिक करा. ते इमेज साईज दिसेल त्यावरती क्लिक करा आणि इथं जो कस्टम दिसतंय त्यावरती असं क्लिक करून खाली येऊन जावा आणि यूट्यूब चॅनल बॅनरवर असं क्लिक करून ओकेवरती क्लिक करा. ते केल्यानंतर इथं न्यू टेक्स्ट असं दिसतंय त्यावरती डबल क्लिक करा आणि तुमचा जो पहिला लेटर आहे तो असं टाईप करून घ्या. तर मी BMEचा ब्रँड मराठी एडिटिंगचा बनवणार आहे, त्याचं बी पहिले हे करून देतो, मग डनवरती क्लिक करा, ओकेवरती क्लिक करा. ते असं होऊन जाईल. तर तुम्हाला एकदा एक फॉन्ट सिलेक्ट करायचं, त्यासाठी इथं खाली जो याचा ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करून तो असं स्क्रोल करून घ्यायचं. इथं फॉन्टचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा आणि असं खाली येऊन जावा. मी तुम्हाला एक फॉन्ट देईन, त्या फॉन्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही तो डाउनलोड करू शकता. तर चला मी तो शोधून घेतो. तो शोधल्यावर असा सिलेक्ट त्यावरती क्लिक करा आणि जो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे तो ॲड करण्यासाठी वरती जे 2 ऑप्शन दिसतात त्यावरती क्लिक करून तुम्ही ॲड करू शकता. मी त्याला सिलेक्ट करून ओकेवरती क्लिक केलं. तर आपला फॉन्ट लागलेला आहे. तर आपल्याला त्याची साईज अशी वाढवून घ्यायची. त्यासाठी स्क्रोल करून साईजवर या आणि त्यावरती क्लिक करून त्याची अशी साईज वाढवून घ्यायची. बघा मी 230पर्यंत त्याची साईज करून घेतो आणि ओकेवरती क्लिक करतो. आणि त्याला सेंटरमध्ये आणण्यासाठी इथं जो रिलेटिव्ह पोझिशन ऑप्शन दिसतोय त्यावरती क्लिक करा आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर त्याला असं ह्या आयकॉनवरती क्लिक करा, तो सेंटरमध्ये येऊन जाईल. तो सेंटरमध्ये आल्यावर तेव्हा ओकेवरती क्लिक करा आणि परत आपल्याला अजून 2 लेटर ॲड करायचे, त्यासाठी स्क्रोल करून कॉपी ऑप्शन त्यावरती सिलेक्ट करा. परत अजून बी होईल त्यावरती डबल क्लिक करून आपल्याला एम ॲड करायचं आहे, त्यासाठी एम टाईप करा आणि डनच्या ऑप्शनवरती क्लिक करा, मग ओके म्हणा. ते झाल्यानंतर परत आपल्याला ते दोघांना असं बाजूला सेट करायचं आहे. त्यासाठी पहिलं बीवरती क्लिक करा, रिलेटिव्ह पोझिशनला जावा, त्याला असं खाली घ्या, ओकेवरती क्लिक करा. एमला बी जावा, रिलेटिव्ह पोझिशनला सिलेक्ट करा, त्याला बी असं खाली घ्या, ओके करा आणि एमला आपला थोडा बाजूला मूव्ह करा, त्यासाठी पोझिशनवरती असं क्लिक करा आणि तुम्ही असे पिक्सल मूव्ह करून त्याची साईज थोडी मी 8 पिक्सल घेऊन जरा इकडं असं मूव्ह करून घेतो आहे. तुम्ही पण असं करू शकता. तर बघा एकदम असं बाजूला घेतलेलं आहे. जरा तुम्हाला वाटलं जर लय डिस्टन्स आहे तर तुम्ही असं थोडं कमी पण करू शकता. बघा मी एवढं असं बाजूला घेतलं. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला एम ॲड करायचं आहे, ई ॲड करायचं आहे. तर परत आपल्याला एमवरती क्लिक करून कॉपी ऑप्शन सिलेक्ट करा. कॉपी ऑप्शन सिलेक्ट केल्यावर त्यावर डबल टॅप करून ई टाईप करून घ्या. असं ई टाईप केल्यानंतर ओकेवरती क्लिक करा आणि त्याला पण आपल्याला इथं असं आणून घ्यायचं आहे आणि परत रिलेटिव्ह पोझिशनला क्लिक करून त्याला पण असं मधोमध असं क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम असं परफेक्ट मधोमध बसलं. त्यावर ओकेवर क्लिक करा. तर हे सगळे आता आपल्याला तुम्ही असं थोडे असे ॲडजस्ट करून घ्या. मी हे झाल्यानंतर तुम्हाला ह्याचा कलर आपल्याला सिलेक्ट करायचा आहे सगळ्यांचा. तर ह्याचा कलर आपल्याला ब्लॅक घ्यायचा आहे. तर असं येऊन इथं जो कलरचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा आणि इथं असं स्क्रोल करून ब्लॅक आहे त्यावरती असं क्लिक करा. एमचं पण तेच करायचं आहे. तुम्ही असं स्टार्टिंगलाच बीचा कलर घेऊ शकता. मी तो कलर घ्यायचा राहिला माझा तो. असं सगळ्यांचा ब्लॅक कलर असं सिलेक्ट करून घ्या. तर असं कडक झालेलं आहे. त्यानंतर हा जो वरती लेअरचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा आणि हा जो खालचा ऑप्शन आहे त्यावरती असं क्लिक करा. म्हणजे बॉक्स दिसतं त्यावरती असं टिक करून घ्या आणि हा जो थर्ड ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करा, जेणेकरून आपले सगळे ते लेअर मर्ज होऊन जातील आणि BME ऑप्शन असं सिलेक्ट होऊन जाईल. तो ऑप्शन असं सिलेक्ट करा, परत लेअरवरचे क्लिक करा, मग लेअर असं गायब होऊन मग ह्या BMEवर क्लिक करून आपल्याला त्याला असं मध्ये घेऊन यायचं आहे. तर रिलेटिव्ह पोझिशनला क्लिक करून असं ते मध्ये आलं, परत ओकेवरती क्लिक करा. तर असं परफेक्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला ते असं बसल्यानंतर आपल्याला त्याला एक शेप ॲड करायचं आहे. तर तुम्ही असं इथे किंवा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून शेपच्या आयकॉनवर क्लिक करा आणि इथं हा जो ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करून जो ट्रायंगल घ्यायचा आपल्याला हवाला तो सिलेक्ट केल्यानंतर त्याला असं वाढवून घ्यायचं आहे. तुम्ही मी असं वाढवतो, तसं वाढवल्यावर त्याची अशी लेंथ अशी कमी करून घ्यायचं. मी जसं करतो तसं करून घ्या तुम्ही आणि ते ओकेवरती क्लिक करा. तर हे असं झाल्यानंतर त्याला असं वरती घ्यायचं आपल्याला. इथं वरती घेतल्यानंतर आपण त्याला असं रोटेट करून घ्यायचं त्या आयकॉनवरती. हा जो दिसतो ह्याला असं क्लिक करून त्याला असं रोटेट करून घ्यायचं आहे. त्याची साईज थोडीशी वाढवून घ्यायची. मी जसं बसवतो तसं त्याला असं तुम्ही बसवून घ्या. तर बघा तुम्ही असं बसलेलं आहे, ते असं परफेक्ट बसलेलं आहे. ते परफेक्ट बसल्यानंतर त्याला तुम्हाला असं कलर सिलेक्ट करायचं आहे त्यावरती. त्यासाठी त्यावरती क्लिक करा आणि असं स्क्रोल करून कलरमध्ये जावा
त्या कलरमध्ये गेल्यावर इनेबल करून त्याला तुम्हाला पण असं ब्लॅक कलर सिलेक्ट करायचं, ब्लॅक कलर ओके करा. ते झाल्यानंतर तुम्हाला ते दोन्ही मर्ज करायचे. त्यासाठी लेअरवरती क्लिक करा, या आयकॉनवर क्लिक करून दोन्ही टिक करून असं थर्ड आयकॉनला क्लिक करा. ते दोन्ही मर्ज होऊन जातील. दोन्ही मर्ज झालं परत लेअरला क्लिक करा, त्यांना आपल्याला मध्ये घेऊन यायचे सेंटर पोझिशनला. तर रिलेटिव्ह पोझिशनला क्लिक करून दोन्ही असं क्लिक करा, ते सेंटरला येऊन जातील. त्या झाल्यानंतर बघा हे असं झालेलं आहे. तर ते झाल्यानंतर आपल्याला ह्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तिथं कॉपी ऑप्शन त्याला सिलेक्ट करा. ते झाल्यावर परत त्याला आपल्याला मध्ये घेऊन यायचं सेंटरला. तर रिलेटिव्ह पोझिशनला क्लिक करून हे दोन ऑप्शनला क्लिक करा, ते मध्ये येऊन जाईल. ते झाल्यानंतर आपल्याला आता तुम्हाला त्याच्यावरती अजून एक मी सांगतो तसं शेप ॲड करायचं. त्यासाठी असं शेपवरती क्लिक करा, त्याला असं हे करून घ्या. ते झाल्यानंतर ओकेवरती क्लिक करा आणि त्याला असं रोटेट करा. रोटेट केल्यावरती हे असं बरोबर लाईन दिसलं पाहिजे आपल्याला. वरचा जो पार्ट आहे त्याला हे लावून घ्यायचे, आपण जो मागचा ती लाईनमध्ये लावलेली त्याच्या शेप त्याच्याबरोबर असं तुम्हाला रोटेट करून असं बरोबर लावून घ्यायचं आहे. म्हणजे खाल्लं लावून घ्यायचं वाटलंच पहिलं. असं तुम्हाला बरोबर अलाइन करून घ्यायचं आहे. बघा असं अलाइन झालं. हे सगळं लावून झाल्यानंतर तुम्हाला परत असं लेअरवरती क्लिक करा. लेअरवरती क्लिक केल्यानंतर खालच्या आयकॉनवर क्लिक करून हे आपल्याला असे दोन्ही मर्ज करून घ्यायचे. आयकॉनवर क्लिक करून ते ओके करायचे. परत लेअरवरती क्लिक करा, परत लेअरवरती क्लिक करा आणि इथं हा जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा की तो इफेक्ट आपल्याला दिसणार नाही. त्याला लॉक करून टाका. आता आपल्याला वरच्या साईडला तोच हे लावायचा आहे. तर शेपमध्ये जावा, इथं क्लिक करून पण शेप ॲड करू शकता. बघा तुम्ही मी करतो तसं. असं झालं ओकेवर क्लिक करा. ह्याला पण आपण असं लॉक करायचं जेणेकरून की तो मूव होणार नाही. त्याला असं करून घ्या. थोडं बरोबर असं बघून घ्या तुम्ही बसतंय का, असं बसवून घ्या. तर तुम्ही बघू शकता एकदम असं परफेक्ट तो पण लागलेला आहे. ते झाल्यानंतर लेअरवरती क्लिक करा आणि परत त्यावरती क्लिक करून ते पण असं मर्ज करून घ्या. आयकॉनवर क्लिक करून हे असं मर्ज झालेलं आहे. परत असं लेअरवरती क्लिक करा. ते झाल्यानंतर याच्यावर क्लिक करून ते दोन आयकॉन दिसून जातील. ते झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, वरच्यावर क्लिक करून त्यावरती क्लिक कलर इरेज कलरमध्ये जावं, त्याला इनेबल करा आणि टॉलरन्स 70 करून घ्या. ओकेवर क्लिक करा. त्यानंतर खालच्याला पण असंच क्लिक करा. ते हे झालं तर खालच्याला करून घ्यायचं आपल्याला. वरचं लॉक करून खालच्याला क्लिक करा. परत इरेज कलरमध्ये जावा, इनेबल करून टॉलरन्स 70 करून घ्या. ओकेवर क्लिक करा. ते झाल्यानंतर आपल्याला दोन्ही पण असे अनलॉक करून घ्यायचे. ते अनलॉक झाल्यावर वरच्याला आपल्याला असं क्लिक करून घ्या. तुम्ही बघा पहिलं कुठलं वरचं आहे, तर असं खालचं वरच्याला असं सिलेक्ट करून जो पोझिशन आहे त्यावरती क्लिक करा आणि त्याचे पिक्सल आपल्याला बारीक करून 2 वर करून घ्यायचे आणि ह्यावर आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून ते असं वर जाईल. बघा तर एकदम असं परफेक्ट एवढं आपण असं वरती घेतलेलं आहे. ते वरती घेतल्यावर परत ओकेच्या साईनवरती क्लिक करा. ते झाल्यानंतर लेअरवरती क्लिक करून आपल्याला असं दोघांना लॉक करायचं आहे. बघू शकता असं दोन्ही लॉक केल्यावर परत असं ते शेपवरती क्लिक करायचं. शेपवरती क्लिक केल्यावर ह्याला असं बारीक करायचं. ते झाल्यावरती ते त्याला असं घेऊन यायचं खाली. ते घेऊन आल्यावर त्याची साईज बारीक करून त्याला आपल्याला कलर देऊन टाकायचा असं ब्लॅकमध्ये करून इनेबल करा. कलरचं ब्लॅक सिलेक्ट करून ओके करा. ते झालं लेअरवरती क्लिक करून त्याच्यावरती क्लिक करून असं करून मर्ज करून घ्या. ते मर्ज केल्यानंतर सेम प्रोसेस वरच्या खालच्या सोबत बी करायची. तिथं तर आता आपल्याला टेक्चर ॲड करायचं आहे. टेक्चर ॲड करण्यासाठी पण असं याच्यावरती जाऊन एक असं हे करून घ्या. मग याच्यावरती क्लिक करा. बघू शकता तर टेक्चर ॲड करण्यासाठी त्यावरती क्लिक करून इथं जो टेक्चरचा ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करा आणि असं त्या टेक्चरची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही ते टेक्चर डाउनलोड करू शकता. तर इथे टेक्चरमध्ये आल्यावर यावरती असं क्लिक करून ओकेवरती क्लिक करा. ते झाल्यावर मेंटेन रेशो इनेबल करून स्केल अशी बघू शकता तुम्हाला 100 ठेवायची करून त्या ओकेवरती क्लिक करा. खालच्या टेक्चर सिलेक्ट करण्यासाठी त्याला अनलॉक करून वरच्याला लॉक करून घ्या. त्यावरती असं क्लिक करून
त्यावरती क्लिक करून टेक्स्चरमध्ये जावं. टेक्स्चरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला असं सिल्वर टेक्स्चर त्याला जायचं आहे. त्याने रेशो त्याचं इनेबल करून त्याला असं त्याची स्केल तुम्हाला अशी 100वर करून ते ओकेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर वरती लेअरवरती क्लिक करून हे दोन्ही आपल्याला असं ॲड करून घ्यायचे, मर्ज करून इथं यावरती क्लिक करून असं मर्ज करून घ्यायचे. ते मर्ज झाल्यानंतर हे झाल्यानंतर तुम्हाला असं इथं ॲडजस्ट करून घ्यायचे. ॲडजस्ट केल्यानंतर वरती जो प्लस आयकॉन आहे त्यावरती क्लिक करून शेपवरती क्लिक करा. तर त्याला असं मी जसं करतो तसं तुम्ही करून घ्या. इथं आपल्याला हे रेश ॲड करून घ्यायची, जरा अशी बारीक करून घ्या. बारीक केल्यावरती ती जी अशी पूर्ण BMEच्या खाली येईन अशी तुम्ही बघू शकता, असं करून घ्या. त्याची साईज बघायची एकदम परफेक्ट अशी त्याची साईज वाढलेली तुम्ही वाटलंच त्याची अशी जाडीशी जरा कमी करू शकता. ते जाडी कमी केल्यानंतर तुम्हाला त्याच्या खाली ते पण असं जरा लॉक करून घ्या, म्हणजे जेणेकरून ते हलणार नाही. ते लॉक केल्यावरती ते एक टेक्स्ट ॲड करून घ्यायचं. टेक्स्टवरती क्लिक करून तर तुम्हाला तुमचं जे नाव असेल तिथे तुम्ही लिहू शकता. मी तिथे लिहितो ब्रँड मराठी एडिटिंग टाकून घेतो. ते झाल्यानंतर ओकेवरती क्लिक करून असं त्याला इथं खाली बसून घेतो. त्याच्यावर त्याला एक आपल्याला फॉन्ट सिलेक्ट करायचं. ते फॉन्ट सिलेक्ट करून घ्या तुम्ही. तुम्हाला जो वाटून जरा चांगला दिसेल तो असं फॉन्ट सिलेक्ट करा. जो तुम्हाला दिला तो पण फॉन्ट तुम्ही सिलेक्ट करू शकता. वाटलंच तुम्ही इथला एखादा फॉन्ट असं सिलेक्ट करून घ्या. मी बघा अंबरनाथ बोल्ड हा फॉन्ट सिलेक्ट करून घेतो. अंबरनाथ बोल्ड फॉन्ट सिलेक्ट करून ओके क्लिक करतो. आणि त्याची साईज जरा थोडीशी आपल्याला अशी कमी करायची आहे. ते असं ते साईज कमी केल्यावर इथं झाल्यानंतर त्याला आपल्याला थोडी स्पेसिंग करून घ्यायची. त्यासाठी स्पेसिंगवरती असं क्लिक करा आणि असं स्पेसिंगला असं करून घ्या. ते क्लिक करून परत जरा त्याला इथे ॲडजस्ट करून घ्या. भाग एकदम असं परफेक्ट बसलेलं आहे. ते परफेक्ट बसल्यानंतर आपल्याला ते 2 लेअर मर्ज करायचे, ती रेश आणि ते त्यावर ह्याच्यावरती असं क्लिक करून खाली मर्ज ऑप्शनवरती क्लिक करा. ओके करून जा आणि परत हे करून लॉक येतो. तर त्यासाठी आपल्याला टेक्स्चर ॲड करायचं. त्यासाठी या आयकॉनवरती क्लिक करून असं टेक्स्चरला येऊन जावं. टेक्स्चरला आल्यानंतर तुम्हाला जे गोल्डन टेक्स्चर दिलेलं आहे ते गोल्डन टेक्स्चर परत सिलेक्ट करून असं ओके करून घ्यायचं आणि त्याला इनेबल करून असं तुम्ही असं बघू शकता, जरा थोडंसं भारी दिसेल असं करून घ्यायचं. सिलेक्ट करून ओकेवरती क्लिक करा. हे झाल्यानंतर दोन्ही पण आपल्याला ते परत मर्ज करायचं. त्यासाठी वरच्या खालच्यावर क्लिक करून मर्ज ऑप्शन क्लिक करून ओके ऑप्शन सिलेक्ट करा. ते झालं परत लेअर असं सिलेक्ट करून घ्या. हे सगळं असं झाल्यानंतर त्याला आपल्याला परत सेंटरमध्ये असं आणून घ्यायचं आहे. रिलेटिव्ह पोझिशनला क्लिक करून तो असं सेंटरमध्ये आल्यानंतर त्यावरती असं क्लिक करा. क्लिक केल्यानंतर असं खाली येऊन जा. एम्बॉस ऑप्शन त्यावरती क्लिक करून तो इनेबल करून घ्या. तो इनेबल करून खाली आल्यावरती जो हा बिवल दिसतो त्याला आपल्याला असं 5ला सेट करायचं आहे. बघा तुम्हाला जसं चांगलं दिसेल तसं मी त्याला 5ला असं सेट करून घेतो, कारण का 5ला एकदम क्वालिटी इफेक्ट देतो. तो 5ला सिलेक्ट केल्यानंतर वरची जी स्पेक हार्ड आहे ती अशी 50च्या आसपास सेट करायची. बघा मी 50ला सिलेक्ट करतो. आणि जी ॲम्बियंट लाईट दिसते ती आपल्याला 70वर राहून द्यायची. आणि जी इंटेन्सिटी दिसते ती थोडी अशी कमी करून बघू शकतो अशी. तर मी तिला अशी ह्या स्पष्ट ते 71 ठेवून घेतो. ते ठेवल्यानंतर हा जो अँगल आहे तो आपल्याला ठेवायचा आहे 296च्या आसपास. 290 असं 96च्या आसपास ठेवून ओकेवरती क्लिक करा. ते झाल्यावरती शॅडोवरती क्लिक करा. शॅडोवरती क्लिक करून इनेबल ऑप्शन सिलेक्ट करा. आणि तिथं आल्यावरची ही रेडियस आहे आपल्याला ती अशी इथे ठेवायची. 7-8वर ठेवून टाकायची. मी 8वर ठेवतो. 8वरती ठेवल्यावर हा जो एक्सचा ऑफसेट आहे तो बघू शकता तुम्ही असं मूव्ह होतो आहे. तो आपल्याला मायनसमध्ये ठेवायचा जरा. तर मी त्याला -3 ठेवतो. -3 ठेवल्यावरती खालचा जो ऑफसेट आहे वायचा तो पण आपल्याला 3 ठेवायचा, पण तो पॉझिटिव्ह 3 ठेवून घ्या. बघा असं मी त्याला पॉझिटिव्ह 3 सेव्ह करतो. ते झाल्यावरती ओकेवरती क्लिक करा. ओकेवरती क्लिक केल्यानंतर एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. परत त्याची पोझिशन आपल्याला मध्ये एक अशी बघून घ्या. ते झाल्यानंतर तुम्हाला मी एक बॅकग्राऊंड देईन. तो बॅकग्राऊंड तुम्ही ते ॲड करून घ्यायचं गॅलरीमधनं. तर ती मी ॲड करून घेतो. हे जे असं बॅकग्राऊंड आहे ते तुम्ही असं ॲड करून घ्यायचं. त्याची साईज वाढवण्यासाठी तो जे रिलेटिव्ह साईज त्यावरती क्लिक करून दोन्ही पण असं 100 क्लिक करून ओकेवरती क्लिक करा. त्याला असं बसून घ्या परफेक्टमध्ये. रिलेटिव्ह पोझिशन क्लिक करून असं एकदम परफेक्ट बसून घ्या. आणि त्याला आपल्याला असं सेट बॅकग्राऊंडला पाठवून द्या. त्याला असं बॅकमध्ये गेल्यावरती हा असं पुढं आलेला आहे बघू शकता तुम्ही. हा लोगो एकदम असं कडक दिसतो इफेक्ट. त्याला पण असं मधोमध आणून घ्या. मधोमध आणल्यानंतर एकदम असं कडक तयार झालेलं आहे बघू शकता तुम्ही. तर झाल्यावरती आता आपल्याला सेव्ह करायचं आहे. फायनल झालेलं आहे आपलं. त्यासाठी इथं सेव्हचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा. आणि सेव्ह ॲज इमेज म्हणून इथं जे सेव्ह ॲज इमेज म्हणा आणि इथं जो आपल्याला डायमेन्शन दिसतं आहे त्यावरती क्लिक करून इथं आपल्याला अल्ट्रा सेव्ह करायचं. अल्ट्रा सेव्ह केल्यावरती तुझं एकदम असं परफेक्ट व्हिडिओ क्वालिटी एकदम कडक दिसेल. तर सेव्ह टू गॅलरी ऑप्शन असं सिलेक्ट करा. तुमची हे सिलेक्ट होऊन जाईल. तुमची इमेज अशी सेव्ह झालेली गॅलरीमध्ये. तर एवढा भारी इफेक्ट आणि एवढा भारी लोगो बनवल्याबद्दल तुमच्या भावाच्या व्हिडिओला जरूर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
असेच नवीन नवीन जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ आवडेल हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा. धन्यवाद.